काळ्या मातीत मातीत पुण्याही राबते, पुण्याही राबते, पुण्याही राबते, नंतर थैतय सते तैथ पुन्हा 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 हं. काळ्या मातीत मातीत पुण्याई नाचते, पुण्याई राबते, पुण्याई राबते, गाणं आहे का? नंतर थैतय येत नाचते, तैतय नाचते, तैतय नाचते, तैतय नाचते. नमस्कार मित्रांनो, आता संध्याकाळचे 4:30 वाजतात आणि मी शेतावर निघालो आग्रात. कारण आपण जो आज सकाळी तरवा काढलेला म्हणजे तरवा आणलेला, तर तो तरवा आता लावतायत. नाना, बाबू, पूनम वगैरे सगळे शेतात गेलेत. 3 वाजताच गेलेत ते आणि आता 4:30 होतात. मी आता चाललो आहे. थोडा झोपलेलो आणि एक व्हिडिओ जरा अर्धा एडिट करून आलो, नाहीतर आजचाही व्हिडिओ तुम्हाला गेला नव्हता. मालवणी रायता या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केला, पण या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला नव्हता आज, कारण की वेळ पण नव्हता आणि लाईट पण नव्हता आज. त्यामुळे तो आता एडिट केला आणि आता संध्याकाळपर्यंत अपलोड करेन. तर सकाळी तरवा आणल्यानंतर पुन्हा मी आणि बाबू आपल्या नारिंगऱ्याच्या शाळेत गेलेलो, SB राणे हायस्कूलमध्ये. कारण तिकडे शाळेच्या विद्यार्थ्यांनी आज एक वेगळा उपक्रम राबवलेला होता, तो म्हणजे रानभाजी विकण्याचा. तर सर्व विद्यार्थ्यांनी त्यात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतलेला होता आणि उपक्रम एकदम मस्त झालेला. आम्हाला सर्वांना तो उपक्रम आवडला आणि गावच्या शाळेत असेच उपक्रम अजून होत राहत. आणि आता आग्रात पोचलो आहे मी. थोड्याच वेळापूर्वी वर्ष चहा घेऊन गेली आणि आता मी चाललो आहे. चहा झाली असेल एव्हाना त्यांची पिऊन. आणि आज 3 कोपरे लावायचे होते, त्यातले किती लावले आहेत ते बघूया आणि आपण सुरुवात करूया. नाना इतके दिवस आले नव्हते, त्यांचं स्वतःची आता भात शेतीची कामं चालू होती. आज त्यांना वेळ मिळाला तर ते आले आहेत. तर आता बघूया. हा कोपरा होता तो काल लावून घेतलेला आम्ही आणि आता हे 3 कोपरे, त्यातला 1 कोपरा जाऊन झाला आहे, 2 बाकी आहेत. काय नानू, किती वाजता येईलास? आता तुम्ही अर्धा तास आधी सांगणारच. बाबलो असता हो, बाबलो तुझ्याकडे होतो, गप्पा चप्पा मारी. त्या कोपऱ्यात होतोय मी कल होतो. मग ह्यो माझं टायमिंग आहे येऊचो रोजचं. हा चाय नाही झाली आहे तुमची अजून? आता वा, बरोबर टायमावर येईल. मग काय झालं रे? पूनमताई कुठे आहेत? पूनमताई कुठे आहेत? मला काय माहिती, मी इकडे मरतोय काम करून. काय काय काम करून पूनम मॅडम कुठे आहेत? कुठे गेले? तुम्हाला माहिती? ठाण्याच्या पार्सल आहे. पार्सल आणायला गेले आहेत. पार्सल पार्सल आता मॉप येऊक लागली. आली अरे वसाड रे घाल वर येतं येतं येतं. आली कसं वाटतं? काय सांगत होतास ना? काय येता म्हणून सांगत नाही. म्हणजे मी गोष्ट सांगणार होती, मी दुपारपासून जी आठवते गोष्ट. या गोष्टीचं नाव काय, शीर्षक गीत म्हणजे नाव काय बोला? नशीबवान. नशीबवान गोष्टीचं नाव. गोष्टीचं नाव. आता काय येतं म्हणून सांगत नाही. म्हणजे नशीबवानचा काय तर पुढचं कळलं. नशीबवान नाना गोष्टी आमचेच आमका गोष्टी नशीबवानचा आमका कळतं रे. थांबा आता येता, तोंड हसत येता म्हणजे काहीतरी मोठा पार्सल लिहिला. काय स्माइल केल्यान बघ. 2-3 कॅमेरा खाया काय वडापाव आणलं. नाना म्हणतात आता शेवटचा लावणीचा दिवस म्हणतात, पुण्य आणता काहीतरी खाऊ. वडापाव आणणार होय नशीबवान. काय म्हणता? नशीबवान कसला नशीब? बरोबरच नशीबवान. सांगते गोष्ट पण आता इलेच म्हणून सांगत नाही. काय तर सांगा. मग सांगते. मग वाचून माका ना डायरेक्ट काय नाही तोंडात नाही सांगायचं. रात्री घराकडे सांग. माझं नाव नंदन महादेव गाडी. मी भाजी आणली. काय आणलंय ती? काय आणलं गो पिशेत ना? खाऊ काय तर पाहिजे दी ना. आता चाय बरोबर. ही बघ चाय चालू आहे पटकन निघायचं आपण. पटाक्कन.
एकदम परफेक्ट फरसाण आणलेलं असतं फोडू थोडा फोडा तुम्ही काय पण घ्यावा नको टाइमपास टाइमपास करू नको माका घ्या बाय. दुधाची कॅन्डी थर्मस नवीनच आणलेला नवीन उद्घाटन केले नाही ती खाऊ दिलोय काय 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 खाऊ केवढा झाला बघितलं तरी तरी म्हटलं सबस्क्रायबरच होत आपले मग आमका ताच माहिती होते बघा नानांनो कोणी दिल्यांचा सबस्क्रायबर कोण आहे आता ती भेट आणली कोण तू पार्सल आणून गेला ना गाडीवर म्हणून तू एवढा हसा दिलंस म्हणूनच तुका हा? नशिबान म्हटले हा मग ता कळला मका चांगला काय गो नशीबवान चांगलाच नशिबान निघाले मी घेत मका बोल माका घ्यायचं आहे जरा. खाईल त्याला खाऊ कर काय त्याला खाऊ का तुम्ही चांगला असता कुचके आरके असते आम्ही कुठे पप्पांका काय कुस्त्या कोणाचा सकाळी बघले नाही पप्पा काय बघल्यानी काय केलं ना केलं काय केलं आता वाटसातून बॉम्बटच अरे बोमटत का मी आणि चाय जावायचं. चाय आणलेलं आणि बिस्किट म्हटलं ते गेले का बनून गेले तुम्ही हले का या का तुम्ही पण हात बोलतात माझ्याशी हो उर्माडगिरी सारखे किती वाजता येईल बाबा चिराशी एखादं आज तो भाजी विकत होतो शाळेत हा तोंडात ना काही शब्दच फुटत नव्हता हा. भाजी आणि भाजी घ्या भाजी असं म्हणा काय होता मामा ओढा जातो दसका पाच भाजी दस का पाच? पुड्याची यांचा धंदो मोठा हवा 10 का 5 नाही पाच केलंच असा होय होय तर आता इथे लावणीला सुरुवात झालेली आहे पूनमने मुहूर्त मेढ रोवलेली आहे लेट येऊन लेट आहे तुम्ही एकाच कोपरा लावता चला आता मी पण चालू करतो हे बघा आता कॅमेराची बॅटरी एवढी नाही आहे कमी झाली आहे तर कॅमेरा इथे लावून पण कुठे ठेवू शकत नाही आहे थोड्या वेळानं भेटूया बाकी बाबू तिकडे नांगरतो आहे ते आता 2 कोपरे लावायचे आहेत तेवढे लावून झाले की मग पूर्ण झालं बिचारू पोरगो दुपारी 2 वाजल्यापासून इलो हा लावणी लावू आणि लावता आणि पुणग्या आज किल्ले सांग 4 वाजता इला 5 लावची घे होय होय त्याकाच दाखवतोय मागच्या चिखलात तुझी हीच बॉडी होती ही बॉडी नव्हती बाबा ही आता घेतलं आता जो कलर या कलरची कलरची होती माका लावू बिव काही येत नाही रे लावणी रवली असतात त्या माणसाक घेऊन जावा 5 मिनिटात कोपरं लावता बाई तो दिसलेली रे शाळेची. ए मग काय बोलली तुला भावाचं पण युट्यूब चॅनल कोणचं तो कृष्णाचो तो ह्याच्यातलो तो मुनग्यातलो भगवती हायस्कूल हम्म. आता उचल काम करताना फोन नाही उचलायचे काय काम एके काम नानांनी मग अजून 4 खेपे फोन उचल ते फोनवर ते बघ 18 पप्पाने कॅमेरा पाठवू का होतो चार्जिंग का काळ्या मातीत पुण्या ही राबते चल लाव नंतर थैतय नाच ते पुन्हा सुरुवात कर हं. काळ्या मातीत पुणग्याई नागते कुळावले पुणग्याई राबते पुणग्याई राबते गाणं आहे का नंतर थैतय येत नाचते तैतय नाचते तैतय नाचते तैतय नाचते नाना कॉलिंग वर आहे वेटिंग वर आहे वेटिंग बार नाना वय होती मग पुढचा कडवा अजून एक जॉईन केलं नाही आता हं.
पुढचं सांग ना, आठव काहीतरी पुढे काय आता मला लक्षात येत नाही ते लगेच आठवलंच. तर मित्रांनो अशा प्रकारे आमची लावणी लावतो आहोत. अजून तुमका ती लेटच दिसणार हा. कॅमेऱ्याची चार्जिंग पण आणि कॅमेऱ्याची चार्जिंग संपल्या कारणाने आमचं बरंचसं वेळ लावणी लावू होणार हा. हां नाना म्हणतात चल चल. काल 7 वाजता गेला. तर अशा प्रकारे आजची पण लावणी झाली आहे आणि आज लावणीचा शेवटचा दिवस होता. उद्या एक कोपरं अजून काढतो. अजून अजून एक बाकी, हा याचं बाकीचं अजून काय ना काय. तर हे बघा, हे 3 कोपरे लावायचे होते ते आता लावून झाले आहेत आणि आता घरी चाललो आहे. मधला बराच वेळ शूट करता आला नाही कारण की कॅमेऱ्याची चार्जिंग खूपच कमी होती. आता पण काहीतरी 10% उरली आहे. आणि आजचा रात्रीचा प्लॅन बहुतेक मासे पकडण्याचा असू शकतो, अजून नक्की नाही आहे. सगळ्यांनी हो म्हटलं तर जाऊया. आता चला घरी चाललो, उद्याच्या भागात भेटू. मासे पकडायचे असतील तर तो व्हिडिओ वेगळा येईल, याच्यात टाकणार नाही आहे. होय होय. तर आता नंतर भेटूया उद्याच्या भागात. उद्या काय होतं आहे ते बघूया. सध्या मासे पकडण्याचे प्लॅन होत आहेत पण सगळे अर्धवट होत आहेत, त्यामुळे दाखवता येत नाही आहेत. आजचा जर रात्रीचा प्लॅन झाला तर नक्की दाखवू. तर मित्रांनो, आजच आपल्या चॅनलचे 1 करोड व्ह्यूज कंप्लीट झाले आहेत, म्हणजे क्रॉस झाले आहेत. कालच रात्री सहज म्हणून चेक करायला गेलो तर 99 लाख काहीतरी पुढे काहीतरी होते आणि आता सकाळी बघितले, दुपारी बघितले तर 1 करोड झालेले होते, 1 करोड क्रॉस झालेले होते. तर तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार त्यासाठी. 1 करोड आमचे व्ह्यूज झाल्याबद्दल. 1 करोड व्ह्यूज झाले आहेत पण सबस्क्रायबर असून खूपच कमी आहेत, पण तरी पण 1 करोड व्ह्यूज झाल्याचा खूप आनंद होतो आहे. बाकी काय, आता 1 करोड झाले, असेच पुढे पुढे वाढत राहू. बरेच आपले व्ह्यूअर्स आहेत ते व्हिडिओ बघतायत पण सबस्क्राईब करत नाही आहेत, त्यामुळे सबस्क्रायबर कमी आहेत. तर बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे लवकरच आमचे 1 लाख सबस्क्रायबर पण पूर्ण होतील. चला आता घराकडे जाऊया. बाबलो ट्रॅक्टर आणता, कारण आता उद्याचा जो कोपरा लावतो तो खाली आहे, त्यामुळे आता ट्रॅक्टर नेऊचं लागणार. अकडचा सगळा काम झालेला. चला आता भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.